नमस्कार, मी शंकर गवस एक मालवणी कविता सादर करते। आठवणींचा गुठला। खूप दिवसांनी मनात आज झाला आठवणींचा गुठला। खूप दिवसांनी मनात आज झाला आठवणींचा गुठला। सोडैताना वाटला सुटला, सोडैताना वाटला सुटला, पण मन आणिकच त्याच्यात गुंतला। चुकला काहीतरी माझा, माका इंजिनियर जायचा वाटला। चुकला काहीतरी माझा, माका इंजिनियर जायचा वाटला। करियर करूचा तर घर सोडूकच व्हाया, करियर करूचा तर घर सोडूकच व्हाया। ह्या कोणाचा तरी म्हणणं पटला। पैसो कमावून मोठा होऊचा म्हणून मग आम्ही पण शहर गाठला। पैसो कमावून मोठा होऊचा म्हणून मग आम्ही पण शहर गाठला। आणि त्या गडबडीत माझा कोकणातला गाव पाठी सुटला। आणि त्या गडबडीत माझा कोकणातला गाव पाठी सुटला। गावलो पहिलो पगार तेव्हा खूप भारी वाटला। गावलो पहिलो पगार तेव्हा खूप भारी वाटला। मॉल शॉपिंग फिरान मग एक चिकन हॉटेल गाठला। मॉल शॉपिंग फिरान मग एक चिकन हॉटेल गाठला। भरला ताट बघून सुद्धा, भरला ताट बघून सुद्धा तेव्हा काळीच मात्र बांगड्याच्या कडियेसाठी तुटला। तेव्हा काळीच मात्र बांगड्याच्या कडियेसाठी तुटला। काळी करंगना तांबडे बोंडू फणसाची शाग आणि भिरणांचा मुठला। काळी करंगना तांबडे बोंडू फणसाची शाग आणि भिरणांचा मुठला। आडसाराच्या पाणीयासाठी माका आज केरलावाल्यान लुटला। आडसाराच्या पाणीयासाठी माका आज केरलावाल्यान लुटला। कॅन्टीनचा जेवण जेव्हा कसा तरी पोटात रेटला, कॅन्टीनचा जेवण जेव्हा कसा तरी पोटात रेटला, तेव्हा कळला कितक्या भारी लागता कुळताचा पिठला। कॅन्टीनचा जेवण जेव्हा कसा तरी पोटात रेटला, तेव्हा कळला कितक्या भारी लागता कुळताचा पिठला। शिगम्याचा सॉन्ग कोणाचा युट्यूबवर दिसला, शिगम्याचा सॉन्ग कोणाचा युट्यूबवर दिसला। ढोलावरचा कुडाप तेव्हा पार काळजात घुसला, ढोलावरचा कुडाप तेव्हा पार काळजात घुसला। होळीच्या निमतान वायच गावात जायचं म्हटलं, होळीच्या निमतान वायच गावात जायचं म्हटला। रोमाट तडे उठला, रोमाट तडे उठला आणि सुटियेसाठी माझा हडे साहेबा अंगडा पेटला। रोमाट तडे उठला आणि सुटियेसाठी माझा हडे साहेबा अंगडा पेटला। धन्यवाद।